मंगळवेढ्यातील अद्यावत फोटोग्राफीचं विश्वासपूर्ण नाव गणेश फोटोग्राफी। आम्ही देतो सर्व शुभ कार्यांसाठी उत्तम फोटोग्राफी, 4K व्हिडिओ शूटिंग, प्री वेडिंग फोटोग्राफी, करिश्मा अल्बम, फोटो बुक अल्बम, हे सर्व एकाच छताखाली। आमचा पत्ता गणेश फोटोग्राफी, देगाव तालुका मंगळवेढा। सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी यस प्राइम न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करा। हम पीछे नहीं हटेंगे, हम आपको हाथ जोड़ के प्रार्थना करते हैं। आज हमारे को अगर परमिशन नहीं मिली तो हम उठेंगे। उगड़ना पाजा तो पर मागच्या 2 महिने पासून आपण शासनाने आणि महानगरपालिकेने खूप मोठे सहकार्य केले आहे। वेळोवेळी आम्ही समजू शकत होतो की वेळोवेळी लॉकडाऊन वाढवलं, त्यावेळेला आम्ही स्वतःहून दुकानं बंद केली, सरकारची भूमिका ठेवली आणि आता महाराष्ट्रामध्ये 1 जूनला आम्हाला निश्चित वाटत होतं की सोलापूरला लॉकडाऊन शिथिल होईल आणि व्यवहार नेहमीप्रमाणे सुरू होतील। त्या आधारावर आम्ही सगळ्यांनीच खूप तयारी केली होती। 2 महिन्यापासून घरामध्ये अनेक गोष्टी घडून गेल्या। सोलापूर शहरातले अनेक दिग्गज या देशात या सोलापुरातून निघून गेले, असं असताना आमच्या छातीवर दगड ठेवून आम्ही हे प्रशासनाला मदत करण्याची भूमिका आम्ही आहोत। परवा दिवशी वाटत होतं की सोलापूरला लॉकडाऊन शिथिल होण्यानंतर सुरळीतपणे व्यवहार सुरू होईल, अशा आधारावरती तिथला जो दर आहे 10% आत आहे, तिथलं जे ऑक्सिजनची बेड आहे ते ऑक्सिजनच्या बेडच्या आधारावर ते पण कमी केलेलं आहे। हे सगळं असताना सुद्धा महाराष्ट्र शासनाने आणि महानगरपालिकेने व्यवस्थित प्रस्ताव नाही पाठवल्यामुळं आपल्या सोलापूरला लॉकडाऊन परत 15 जूनपर्यंत वाढवलेलं आहे। तिथं एक एक दिवस जगणं मुश्किल झालेलं आहे। महाराष्ट्रातल्या 22 शहरामध्ये 22 जिल्ह्यामध्ये लॉकडाऊन पूर्णपणे शिथिल करण्यात आलेलं आहे। तशा पद्धतीनंच इथं मृत्यूदर कमी झालेला आहे, कोरोना पॉझिटिव्हचा दर कमी झालेला आहे। हे सगळं कमी झाले असताना सुद्धा सोलापूर जिल्ह्यावर, सोलापूर शहरावर अशा प्रकारचं अन्याय होत आहे म्हणून आम्ही निर्णय घेतला। त्याला मी कलेक्टर साहेबांना भेटला, आदरणीय सर्व प्रशासकांना आम्ही विनंती केली वरपर्यंत खालीपर्यंत, आणि आयुक्तांनाही सुद्धा आम्ही इथं भेटलं। त्यांनी सांगितलं की आजच्या आम्ही प्रस्ताव पाठवतो, संध्याकाळी 5:30-6 वाजता प्रस्ताव पाठवल्यावर लगेच तिथं कोण बसलं नाही की तुमच्या प्रस्तावाची वाट बघा। काल जर दुपारी 12:30 जरी पाठवलं असतं आम्ही त्याचं फॉलोअप घेऊन की आज मंजुरी काल मंजुरी आणली असती, पण आज मंजुरी आलीच नाही, काल रात्री आम्ही वाट बघितली। आणि 3 महिने झालं आपलं दुकान बंद करून कोरोनामध्ये आपलं कर्तव्य निभावत असताना आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्यापेक्षा छोट्या महापालिका जिथं जिथं आहेत, नगरपालिका जिथं आहेत, तिथं आज लॉकडाऊन उघडलेला आहे। व्यापाऱ्यांना 7:30 ते 2 वाजेपर्यंत त्यांचा व्यापार करण्यासाठी मुभा दिली गेलेली आहे, पण सोलापूर महानगरपालिका ही पुणे जिल्ह्यातली, पुणे विभागातली 2 नंबरची महापालिका आहे। सातत्यानं तुम्ही बघितलं असेल, कुठलाही निर्णय असू द्या, सोलापूरच्या व्यापाऱ्यांना कायम वेटी धरण्याचं काम या प्रशासनाने कायम केलेलं आहे। तुम्ही गेले 5 वर्षामधला अनुभव बघितला असेल तर कुठल्या ना कुठल्या कारणानं या व्यापाऱ्यांना रस्त्यावर व्यापार कमी आणि रस्त्यावर आंदोलन करण्याची वेळ या प्रशासनाने आणून ठेवलेली आहे। गेली 5 वर्ष कधी LBTचा विषय आला, कधी गाळेधारकांचा विषय आहे, कधी भाडेवाढ म्हणलं, आणि कधी कधी तर मागच्या शहाण्याबाजारांनी हाय त्या व्यापाऱ्यांचे गाळे ढिलाव करतो म्हणून त्यांना आंदोलन करायला लावलं। म्हणजे कुठेतरी ही हुकुमशाही करण्याचं काम सातत्यानं प्रशासन करत असताना मला या गोष्टीची खंत वाटते की सोलापूरला आता खरंच कोण वाली उडलाय का नाही असा प्रश्न काल तुम्ही बघितला असेल का टीव्ही चॅनलच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून आला होता। आणि जी काही माणसं थोडीफार काम करण्याचा प्रयत्न करतात तर त्यांना कुठलीही दखल न घेता दाबण्याचा प्रयत्न सातत्यानं, मग प्रशासनाच्या माध्यमातून असेल, मग पोलिसांना विनाकारण आमच्या समोर आणून संघर्ष करायचा लावण्याचा असेल, त्यांना माहित आहे की त्यांनी जी घेतलेली भूमिका आहे। काल ते खासगीमध्ये बोलताना आम्हाला सांगत होते की तुम्ही जे म्हणताय ते एकदम खरं आहे, मग तुम्हाला पटतंय तर तुम्ही का सांगत नाही, का तुम्ही शासनाकडे जाऊन सांगत नाही की सोलापूर महानगरपालिका
की 2011 जनगणनेमध्ये 50 लाखाच्या आत होती, 9.5 लाख. आज त्या जनगणनेला 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आज आपण 11-11.5 लाखाच्या वर असताना सुद्धा आपल्याला तो निकष लावला गेला जातो. तुम्ही बघितलं असेल सोलापुरात बाजार साहेब असं म्हणणं आहे, त्यांच्या ढिसाळ कारभारामुळे आपल्या करोनामध्ये एवढे जे मृत्यू घडलेत त्याच्यावर सुद्धा आयुक्त जबाबदार आहेत. त्याच्यावर सुद्धा त्यांच्यावर हे त्यांच्या हलगर्जीपणाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे तर लांब राहिलं, त्यांची हलगर्जीपणा करतात, काम करत नाहीत आणि वर्णा तर्फे व्यापाऱ्यांना विटी धरण्याचं काम करायचं. पेटणे वाले लाखो रुपये की पगार देने वाले और काम नहीं करने वाले, इसके लिए सबसे पहले मैं आयुक्त का निषेध करता हूं. अभी इनको क्या लगता है कि हम व्यापारी बोले तो बहुत पैसे वाले हैं, इनको क्या गरज नहीं है, इनको क्या सूट देने की जरूरत नहीं है, व्यापारी मरे तो मरे. साहब अभी आपको क्या बोलने का, हमारे कामगार जब हमारे पास आते हैं, हमारे घर के जब बच्चे हमारे को पैसे मांगते कि पप्पा हमारे लिए, दादू हमारे लिए पैसे लाओ, स्कूल का फी भरने का है, रिक्शा वाला आके ठहरा है उसका फी भरने का है, बैंक के हफ्ते भरने के रहते हैं, मेडिकल मेडिक्लेम के इंश्योरेंस करने पड़ते हैं, घर में कोविड पेशेंट रहते हैं उनका उनका बिल भरने का रहता है, हमको हमारे हमारे बच्चों का हमारे इसका ख्याल नहीं है क्या? फिर भी हम व्यापार क्यों करते हैं? क्योंकि व्यापार करने के बगैर हमारे को दूसरा कोई चारा ही नहीं है. आज कोरोना की पहली लहर आई गई, दूसरी लहर आई गई, अभी तीसरी आएगी, चौथी आएगी, पांचवी आएगी. हम क्या कोरोना के वजह से मरना, या भूखमरी से मरने का, या कर्जबाजारी से मरने का? आज हमारे कितने व्यापारी ऐसे हैं जो सवेरे जाके दुकान नहीं खोलेंगे तो शाम में उनका चूल्हा नहीं जलेगा. आज कौन व्यापारियों को उधार देने के लिए तैयार नहीं है? बैंक वाले फोन पर फोन तगादे पर तगादा लगा रहे कि आपका ईएमआई ड्यू है, आपका बैंक का ब्याज भरो. दुकान में जो माल भरा था हमने गगन सराय के टाइम पर, रमजान के लिए, उगादि के लिए, पड़वे के लिए, वो सब माल ला के ऐसे ही पड़ा हुआ है. माल दुकान में रख रख के खराब हो रहा है, उसका फिनिशिंग चला जा रहा है. आगे चल के हमारे को वो आधे रेट में भी कोई नहीं बिकेगा हमारा माल. जिनके पास व्यापारियों से हमने माल उधार में लाया है, वो व्यापारी हमारे को रोज तगादा कर रहे हैं कि आपका अभी सब जगह खुल गया है, आपका सोलापुर में बंद है तो क्या हमारे तुम पैसा नहीं दोगे क्या?